ओके, सो आमचा प्रोजेक्ट आहे डिजिटल ट्विन. तर आम्ही त्याच्यात 3 ॲप्लिकेशन्स डेव्हलप केले आहेत. एक मॉनिटरिंग ॲप्लिकेशन, एक कंट्रोलिंग ॲप्लिकेशन आणि एक स्कॅडा. तर स्कॅडा जो आहे आमचा तो लोकली रन होतो आणि हे जे कंट्रोलिंग आणि मॉनिटरिंग ॲप्लिकेशन्स आहेत हे रिमोटली ॲक्सेस करू शकतो. तर हा मी एक बनवलेला टेस्ट बेड आहे. हा रोबोटिक आर्म आहे जो आम्ही मॉनिटर आणि कंट्रोल करायचा प्रयत्न करतो. तर आम्ही हे आणि प्लस 5 ESPs जे या रूमच्या कॉर्नर्समध्ये लावले आहेत. आणि इथे जो आहे आरपाय हा आमचा सर्व्हर आहे. सर्व्हर आणि स्कॅडासाठीचा ॲक्सेस पॉईंट आहे. हे GSPs आहेत ते स्कॅडासाठीचे नोड्स आहेत जे डेटा पाठवतात आणि जो की आम्ही मॉनिटर करतो. इथे हा नोडेड ॲप्लिकेशन आहे जो फ्लोस मॅनेज करण्यासाठी मदत करतो, लाईक APIs आणि नेटवर्किंग मॅनेज करण्यासाठी. आणि स्कॅडासाठी गेलो तर हा स्कॅडावाला पार्ट आहे. तर हा बेसिकली सगळ्या ESP नोड्सकडून डेटा घेतो. जसं की इथे हा टेम्परेचरचा डेटा आहे, हा प्रेशरचा डेटा आहे आणि हा फ्लो व्हॅल्व्हचा डेटा आहे. लाईक फ्लोमीटरमधून काय डेटा येतो. फ्लोवाला डेटा एम्युलेटेड आहे. तो जस्ट आम्ही आमचा आयडिया व्हेरीफाय करण्यासाठी बनवला. ओके, तर आता आपण जाऊया InfluxDB वरती. तर इथे आम्हाला सगळे चार्ट्स दिसतात, लाईक कधी कुठल्या नोडचा काय व्हॅल्यू येते आणि हे सगळं ट्रॅक होतं जेव्हा जेव्हा सिस्टीम रनिंग होती तेव्हा. ओके, ते आम्ही नंतरून जो डेटा येतो तो ॲज अ CSV डाउनलोडही करू शकतो आणि तो लाईक एक्सपोर्ट करू शकतो. ओके, तर आता येऊया मॉनिटरिंग आणि कंट्रोल पार्टवरती. तर आम्ही 2 ॲप डेव्हलप केलं मॉनिटरिंगसाठी. एक हा डिजिटल ट्विन जो की युनिटी यूज करून बनवला आहे आणि एक हा ARचा जो आहे तोही युनिटीने बनवला आहे. परत स्कॅन कर त्याला. ओके, हे स्कॅन होईपर्यंत मी तुम्हाला पुढचं सांगतो. तर हां, मॉनिटरिंगचा आहे. मॉनिटरिंगसाठी डेटा येतो फायरबेस थ्रू. तर फ्लो असा आहे की रोबोट आणि उनो लाईक एकमेकांशी कम्युनिकेट करतात. उनो ESP सोबत कम्युनिकेट करतो. तर आता आम्ही सर्वो मोटर्सला मॉड केलं आहे थोडंसं. तर आम्ही सर्वोचा जो PCB आहे त्याला टॅप केला आहे आणि तिथून ॲनालॉग व्हॅल्यूज घेतल्या आहेत जो की आमचा फीडबॅक म्हणून ॲक्ट करतो. नॉर्मली लोक एक्सटर्नल IMUs वापरतात आर्मच्या ओरिएंटेशनसाठी. तर इन्स्टेड वी यूज्ड ॲनालॉग व्हॅल्यूज आणि वी मॅप इट टू डिग्रीज. सो whatever change in analog values will result in whatever change in degrees. That is how we take feedback. तर तो Arduino Unoला जातो आणि Uno टू ESP डेटा जातो थ्रू UART. आणि ESP जो आहे तो कनेक्टेड आहे रॅस्बेरी पायला. आणि रॅस्बेरी पाय हा आमचा मेन सर्व असल्यामुळे तो फायरबेस डेटाबेसला डेटा पाठवतो सगळे पॅकेट्स. आणि ते लाईक मला इथे रिफ्लेक्ट होतात. इथे मी पॅकेट्स कॉल करतो माझे सगळे. आणि ते आता सिन्स हा रोबोटिक आर्म मूव्ह होत नाही, हेही मूव्ह होत नाही आहे, बट आपण लेटर कंट्रोलरच्या टायमिंगला दाखवू. सेम हा ARसाठीचा ॲप आहे. इथे बघू शकता हा एक सिंगल रोबोटिक आर्मसाठीचा आहे. तर हे रोबोट IDसाठी लाईक प्रत्येक युनिक रोबोट IDसाठी आपण मॉनिटर करू शकतो. आणि ह्या ॲपमध्ये आपल्याला जनरल ओव्हरव्ह्यू भेटून जातो आपल्या अख्ख्या शॉप फ्लोअरचा किंवा जो काही एरिया मॉनिटर करायचा आहे त्याचा. ओके, कमिंग टू कंट्रोलवाला पार्ट. तर कंट्रोलसाठी आमचा जो रॅस्बेरी पाय आहे, जो सर्व्हर आहे, तो आम्ही टनलिंगसाठी एनेबल केला आहे युजिंग ngrok. तर त्याच्यावरचा एक पोर्ट आहे जो डेटा हँडल करतो आणि तो पोर्ट आम्ही पब्लिक केला आहे युजिंग ngrok. तर ngrok आम्हाला एक URL देतं आणि दॅट URL इज युज्ड इन माय ॲप्लिकेशन. तर आता हे सगळे तुम्ही पॅकेट्स बघू शकता. हे लाईक APIs आहेत जे मी लिहिले आहेत. एक स्टेट, सेट, सर्वो, प्ले पाथ वगैरे हे APIs आहेत जे की रॅस्बेरी पायवरती सर्वोवरती चालू आहेत. त्यासाठी आम्ही UBCon वापरलं. आता इफ वी वर टू मूव्ह जॉईंट्स तर वी कुड सी सेट सर्वोवाले पॅकेट्स. ओके, हे सेट सर्वोचे पॅकेट्स चालले आहेत इथे जे बघू शकता तुम्ही वर. ओके, आणि आता हे रोबोटही मूव्ह होतो यामुळे. आणि माझा जो ॲप्लिकेशन आहे तो आणि जो रोबोटिक आर्म किंवा जो सर्व्हर आहे हे 2 वेगळ्या नेटवर्क्सवरती चालू आहेत. सर्व्हर जो आहे तो आत्ता
MITच्या इंटरनेटला कनेक्टेड आहे आणि माझा हा जो ॲप्लिकेशन आहे तो माझ्या फोनच्या हॉटस्पॉटला कनेक्टेड आहे. आणि इफ आय वर टू मूव्ह लाईक कंट्रोलर हे तिघं घे का फ्रेममध्ये, आय वर टू मूव्ह पकड ओ बेसवर, इफ आय वर टू मूव्ह माझं रोबोटिक आर्म हिअर दॅट तर आपण तिथेही रिफ्लेक्ट होताना बघू शकतो. तर हे सगळ्या आर्म्सचा कंट्रोल आहे, ते तिकडेही रिफ्लेक्ट होतो. थँक्यू.